Ia solta de cari ami, ia kutlun dolya, तुम्ही तियात मोग्यानी थोडे राखी बांधलेले भाऊ आपली काश्या बोईणी ओळखोना थोड्याचे आईस का फाल्या डायव्हर्स पासून झालो आचा हातून दुबावना मुझं एक नुकसान झालं आणि त्याचपासून आहे ताणे माका ऑफिसात आपण काढलेलो आणि तुझं नाही ताणे माका 7 लाख दिल्यात पण मुझी माय जाऊ तिने लोकांच्या घरात काम करून माका शिकवायला वाढवलं ओ ताजो उपकार माझ्या केन्नाच विसरत जाऊ या संसारा माझा कोणच ना हो तर शिवन तू कसली सिरीज करता आणि तू किती शिकला 8वी शिकला उपकार मुझी माय पाय सोडतोस माका मध्ये सोडचे पडली Audato bau garrazo ajiu moso koshen bolla o modulo bau mocha bolla bawa da kasar korure pulla तू तोकले सुटाल काय पण माय गेला गेलती कोणी हारे ओय कोणा दूध पिऊन झाले किती रे कोणा दूध पिल्या अरे मायच्या दूध पिवले तू हा जन सोड हॅपी कित्या मुगे बहीण पळटा आणि बहिणीक एक चोड हा त्या मुज पयलें दवरलो हा पाड बळा सारकें तटली न्ही हो तुमरी पाड पडले जाव साहेबा कित्या तरी रांदून शिकवता सैरिकात मुलट्या तो सो रांदू कमेस केलते बरी केले नवऱ्या मा येयली बँड बरे ना असत म्हाका सारी आंकडी करीत येयल्या बँड घरा पयले आका वच कोण तुमची दोगाय झाडल्या हॉट मान सद्यार ना चोड ओ ऍक्टिंग करेला तू आणि पावस हुई रे तो एक गाडवा क्वालिटीची माय सोभितोला जो संसार दुनिया देवान बोललो गो मुशाताने घोसून या संसारात घाललो गो मोच्या जीवितान माका सगळी आशा उणे नाकाई आपुर बाईची दुमुडो दाडा कोत्ता आपुर बाई माका सोड गाडन की का पहिला मी एक चेडो गार्डनान कित्याक कापडता मेलो न्ही असो तू आमच्या कॉलेजचे ब्युटी क्वीन म्हणून माझ्या भावाची शिकवपाका ती हवे घरात काम जोड जाऊन पण थोडी थोडी सुबेस एक पावटी माझ्या भावाची शिकव कॉमर झाली पण हवे पण शरण राहूची ना गुड कितो पोच पटायला मुनी सायते करूं चिंता पूण पोरी जायना चिंतना देवपाक मोठी सारखे हवा तू त्या गार्मेंटाचे लायटीत काम केलं होय पोर केले त्याने तू तिथे त्या सामना पैसे जाळे 500 रुपये सगळ्यांना दिलो आहे ना बरं वेळा एक पावटी माझी शिकव कॉमर झाली मोठू असोगली माझी दूर पडत तिथं होय बाय ही खबर आमच्या बहिणीक सांगतो ना हो मजो दिसा कारांचो रोपीवर येता विचारला कोणता भाईले माका टेन्शन जाता ही बाय मोजी दिसणार पोया तर मोज हात फाटला लागता आणि आपण असं कामोड को हे वरा पैसे वगळायला तुका सांगलेले ओ काजराचो चुडा घालून बाहेर सोरा लागत तू चला रे मला पालून होतो जास्ती म्हणून थँक्यू सो मच ब्रोक नको हॅलो हॅलो तू किती सांगत होता
अरे यांची असं फाईट गेलं रे. Scientific code square maths, red, pink color, purple color, blue color, good X. एक नंबरचो फोटींग नारळ मनीस संवसारान येतो जियोवपाची तोसबीत कोत्ता म्हज्या नांवान नेकटाय जाल्या दोगांत एका जाणा मोदे कोरे सांगता तुया वासा त्या तिक्याचो उगडास करून पोयावी कांतार म्हणटाव ते कांयतरी ओकीन साबून ते संवसारांना पूण ते गाय आमी सोगीचे सुख तांकां मागता दिवूंक त्या नामदार मुद्राची कोटी कोंतोबा जावपाक केसो दिना लोकड्या फामील बी आनी कोण सोद्या खंय आनी कोण मेळटा रे आतां त्या पाऱ्यांनी चेड मेळटाय. Beyond hunting a leaf on die the corner voltar. Zaka soma sania konachi tori piran dista. काल आमची पेसारी सगळी कुशल काय दिले कुठं मला सांगतो नोय आमच्या काजला ऑस्ट्रेलिया जाऊ तुझी बोली दिली मग. Hey, how are you? Hi, I'm fine. How about you? Yeah, I'm good. You're single? Why do you ask? No, I saw. मुंडात मुनशाक उतोर आणि गोरवाक जाये म्हाका सोदपाची पासून तो एक हातनं जाऊन तो घरान कसले दुःख काढता तो पाड फोड आलंय ते तिकय भावाच्या जाण मरे रस्ताच मरे सारख्याची. मागचो लिस्टेज उडयता मग भितर तुका सांगता तू म्हाका मोज्या तियात्रान जावो तुका सांगता तू जाती यात्रा नाव नाचतो ना. गोयान ताका हाडटा गोयान ताका आडून लाखांनी दुडू मोडटा गोविंदावडे एकूच मनान दरपुता लाख मोडून बी प्रोग्राम दाखयता माकालो वळखता तितलो तुका वळखचो ना कसलो पयशाचो तुजे देवतार बसला गावडे म्हाका सोजमोना. तरी पण जायतो लोक आयलो निमणो पडलो फकत 2 मिनटांचो निमणे उतर आयकले शिवाय कोणेच आपली बुसका सोडी नाका. आणि तुम्ही म्हाका 45 वर्सां इतलो आदार दिला आणि इतलो मोग दिला त्या पासत हांव तुमकां आनीक एक काळजांत देव बरें करूं.